शब्द हरवले तर मराठी निबंध। नमस्कार मित्र मैत्रिणी, आज आपण शब्द हरवले तर या विषयावर मराठी निबंध बघणार। आपल्या जवळचे शब्द हरवले तर आपण रडून वा ओरडून लक्ष वेधून घेऊ शकतो, पण अशाने सगळ्या भावना कशा व्यक्त करणार? मग हावभावांची भाषा स्वीकारावी लागेल। शब्द ही आपल्याला लाभलेली एक अनमोल देणगी आहे। शब्दांमुळेच आपण एका पिढीचा वारसा दुसऱ्या पिढीपर्यंत पोहोचवू शकतो। एखादा शास्त्रज्ञ संशोधन करतो, संशोधनाचे काम पूर्ण होत नाही, पण त्याने शब्दात लिहून ठेवलेल्या संशोधनाचा पुढील पिढीला उपयोग होतो। आज हजारो वर्षापूर्वीचे आपले लेखन हे आपल्याला पूर्वजांची माहिती सांगतात। आपले रामायण, महाभारत, वेद, इंग्रजीतील शेक्सपियरचे ग्रंथ, वर्ड्सवर्थचे काव्य आजही आपल्याला आनंद देऊ शकते, ते शब्दांच्या द्वाराच। शब्द हे जसे आनंद देतात तसेच ते दुसऱ्याला दुखवतातही, म्हणून शब्द हे शस्त्र आहे असे म्हटले जाते। शब्दाने मने जुळली जातात तशी एखाद्या शब्दाने मने तुटू शकतात। काही जणांचे कठोर शब्द हे दुसऱ्याच्या मनाला दुखी करू शकतात। शब्द देणे या दोन शब्दांचा फार मोठा अर्थ आहे। आपण एखाद्याला शब्द देतो म्हणजे दिलेले वचन पाळतो, त्यामुळे असे शब्द हे फार मोठा आधार असतात। संस्कृत सुभाषितकार म्हणतात, सज्जनांचा शब्द ही दगडावरची रेघ आहे। काही शब्दाचे सामर्थ्य फार मोठे असते। सुभाषचंद्रांची सेना चलो दिल्ली या देशावर भारताकडे निघाली होती। वंदे मातरम या दोन शब्दांना भारताच्या स्वातंत्र्य लढ्यास फार महत्व आले होते। आणि चले जाओ आणि भारत छोडो या गांधीजींच्या चार शब्दांनी इंग्रजांचे साम्राज्य डगमगले होते। असे सामर्थ्य शब्द म्हणजे मंत्रच असतात। म्हणून शब्द हे अनमोल आहे, ते हरवले तर आपण खऱ्या अर्थाने भिकारी होऊ। जर या निबंधाशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल, तर कृपया खाली दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता। या निबंधाशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता। धन्यवाद।